चला श्रावण स्पेशल रेसिपीला सुरुवात करूया. चमचमीत बटाट्याचे फुटे सार. एक मोठा टोमॅटो, एक बटाटा बॉईल करून घेतला आहे. कांदा, लसूण, अर्ध नारळ, ओलं खोबरं, कोथिंबीर, नंतर धने बडीशेप अर्धा चमचा, हळद पाव चमचा, एक अख्खा कांदा आणि एक अख्खा लसूण कांदा आणि बेडग्या मिरच्या घेतल्यात. बेडग्याने संकेश्वरी घेतल्यात, मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या सीझन असताना घेऊन. आणि एक काश्मीरी मिरची त्याच्यात ॲड केली आहे रंग येण्यासाठी. आणि हे सगळं वाटण आहे ना गरगरीत मऊ वाटून घ्यायचं आहे छानपैकी. चिंच ॲड केली आहे, अर्धा सुपारीचा खांड असतो ना तेवढी चिंच. त्याच्यात आंबटपणा किती कमी जास्त हवा त्याप्रमाणे चिंच ॲड करा. नंतर फोडणीमध्ये राई, जिरं, हिंग, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, कांदा बारीक चिरून मस्तपैकी लाल रंगावरती परतून घ्यायचा. आणि आपलं मऊ गरगरीत झालेलं वाटण त्याच्यात ॲड करायचं. चमचमीत मस्त हे सार नुसतं सूपसारखं पियायला पण छान लागतं. राईसबरोबर पण अप्रतिम. श्रावणात माशाच्या जागी ही रेसिपी उत्तम जाते. ह्याच्यात मी बटाटा बॉईल करून घेतला आहे, कारण चिंच घातलेल्या सारात बटाटा जर आपण शिजवायला गेलो तर तो शिजत नाही. मग तो जर कच्चा वापरत असाल तर फोडणीत परतून झाकण ठेवून वाफ काढून शिजवून घ्या. मी बॉईल करून घेतला बटाटा, म्हणजे तो शिजवायला जास्त वेळ जायला नको म्हणून. बटाटा घातला आहे, एकच बटाटा घेतला आहे. तुम्ही 2 पण घेऊ शकता, कारण मग हे भाकरी चपातीबरोबर भाजीची गरज नाही. राईसबरोबर पण खाता येतं आणि अप्रतिम लागतं. बटाटा एक असा पदार्थ आहे ना, एक असं हे आहे ना कंदमूळ, ते कशाबरोबरही जातं. भाजी, बटाटा भाजी, कंदमूळ जे पण कशाबरोबरही तुम्ही ते मॅच होतं आणि त्याची चव अप्रतिम त्या पदार्थाची ते वाढवतं. आणि आता वाटण टाकलं आहे. गरम पाणी मिक्स करायचं आपल्याला, जेवढं घट्ट पातळ हवं तेवढं. आपलं बटाट्याचं फुटं सार तयार आहे. वरून गार्निशिंग कोथिंबीर, थोडासा गुळाचा खडा टाकला आहे चवीपुरता, खूप गोड नाही करायचं आहे. आणि मीठ चवीनुसार. का झालं आपलं बटाट्याचे फुटे सार तयार आहे.